शिक्षण विभाग ऑनलाइन एज्युकेशन शाळा बंद पण शिक्षण सुरू या मथळ्यांतर्गत आज आपण आपल्या ऑनलाइन शाळेमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। आज आपला विषय आहे विषय विज्ञान आणि त्यामधला टॉपिक आहे टॉपिक क्रमांक 18 अवकाश निरीक्षण आणि दुर्बिणी। त्यामध्ये मागील तासिकेला आपण पाहिलं की फार प्राचीन काळापासून मानवाने सूर्य आणि रात्रीच्या आकाशातील चंद्र तारकांकडे कुतूहलाने पाहण्यास सुरुवात केली। साध्या डोळ्यांनी केलेली निरीक्षण आणि अफाट कल्पनाशक्ती यांच्या सहाय्याने त्याने डोळ्यांना दिसणारे आकाश समजून घेण्याचा प्रयत्न केला। आकाशातील ताऱ्यांची नक्षत्रांची स्थिती काळानुसार बदलते आणि या स्थितीचा आणि ऋतुचक्राचा काहीतरी संबंध आहे हे मानवाच्या लक्षात आले। शेतीसाठी ऋतुचक्राची माहिती आवश्यक असल्याने हे आकाशदर्शन त्याला उपयोगी पडू लागले। नक्षत्रांची स्थिती दर्यावर्दींना सुद्धा दिशादर्शक म्हणून उपयोगी पडू लागली। आकाश निरीक्षणातून निर्माण झालेल्या असंख्य प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी मानवाची धडपड सुरू झाली। परंतु आकाशातील ग्रह अथवा तारे अधिक जवळून पाहण्यासाठी त्यास कोणतेही उपकरण उपलब्ध नव्हते। मग विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेला बघा इसवी सन 1608 मध्ये एक थोर शास्त्रज्ञ होऊन गेले ज्यांचं नाव होतं हान्स लिपर्शे। या शास्त्रज्ञांनी दोन भिंगे एकमेकांसमोर धरून पाहिल्यास दूरची वस्तू जवळ दिसते याचा शोध लावला व पहिली दुर्बीण तयार केली। त्यानंतर 1609 मध्ये थोर शास्त्रज्ञ गॅलिलिओ यांनी दुर्बीण तयार करून तिचा उपयोग अवकाशाच्या अभ्यासासाठी केला हे आपल्याला ज्ञात आहेच। डोळ्यांनी दिसतात त्यापेक्षा अधिक तारे या अवकाशात आहेत हे त्यांच्या लक्षात आले। दुर्बिणीच्या मदतीने त्याने गुरुचे 4 उपग्रह सूर्यावरील डाग इत्यादींचे शोध लावले। या गोष्टींचा आपण मागील इयत्तांमध्ये अभ्यास केलेला आहे। गॅलिलिओच्या दुर्बिणीनंतर गेल्या 400 वर्षात दुर्बीण तंत्रज्ञानात आणि एकंदरच अवकाशशास्त्र आणि तंत्रज्ञानात मानवाने घेतलेल्या प्रचंड झेपेमुळे आज या विश्वाचे अत्यंत विस्मयकारी चित्र आपल्यापुढे उभे आहे। संशोधनासाठीच नव्हे तर आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक सोयी सुविधांसाठी अवकाशशास्त्र व तंत्रज्ञान आज आपल्या उपयोगी पडत आहे। अवकाश निरीक्षणासाठी दुर्बिणीचा उपयोग केला जातो, परंतु एकाच दुर्बिणीच्या सहाय्याने अवकाशाचे संपूर्ण निरीक्षण करता येईल का? अवकाश निरीक्षणासाठी वेगवेगळ्या दुर्बिणी का वापराव्या लागतात? अवकाशातही दुर्बिणी उभारल्या जातात का? अशा अनेक गोष्टींपाठील विज्ञान आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील स्लाइडमध्ये पाहणार आहोत प्रकाशाची विविध रूपे। आता समोरच्या स्लाइडमध्ये तुम्हाला दिसत आहेत की प्रकाशाची विविध रूपं दिसत आहेत। त्यामध्ये आहेत बघा रेडिओ लहरी, ज्याला आपण रेडिओ वेव्ज म्हणतो, सूक्ष्म लहरी, अधोरक्त लहरी, दृश्य प्रकाश किरणे ज्याला व्हिजिबल लाईट रेज, अतिनील किरणे अल्ट्राव्हायोलेट रेज, हा आपल्या नेहमीच्या परिचयातील असणारा शब्द आहे। क्ष किरणे ज्याला आपण एक्स रेज म्हणतो, गॅमा किरणे, तर या सर्वांची तरंग लांबी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे। काय आहेत प्रकाशाची विविध रूपे आपण पाहूया। प्रकाश म्हणजे विद्युत चुंबकीय प्रारणे असून तरंग लांबी म्हणजेच वेव्ह लेंथ हा प्रकाशाचा एक गुणधर्म आहे। ज्या प्रकाशाची तरंग लांबी जवळपास 400 नॅनोमीटर ते 800 नॅनोमीटर मध्ये आहे तोच प्रकाश आपला डोळा पाहू शकतो, त्यालाच आपण दृश्य प्रकाश तरंग असं म्हणतो। म्हणजे याचाच अर्थ आपल्या सभोवताली दिसणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू आपण या प्रकाश तरंगाच्या मदतीने पाहू शकतो। म्हणजे त्याची तरंग लांबी जवळपास किती असायला हवी, 400 नॅनोमीटर ते 800 नॅनोमीटर यांच्या दरम्यान असायला हवी, तरच आपल्याला सभोवतालच्या वस्तू ज्या आहेत त्या उघड्या डोळ्यांनी दिसू शकतात। परंतु या तरंग लांबी व्यतिरिक्त तरंग लांबी असलेला प्रकाशही आहे जो आपण पाहू शकत नाही, कारण आपले डोळे त्या किरणांसाठी संवेदनशील नाहीत। यासाठी आपल्याला या पुढील तक्त्याची मदत होणार आहे। बघा यामध्ये आपल्याला दिलेला आहे रेडिओ लहरी, त्याची तरंग लांबी असते सुमारे 20 सेंटीमीटरहून जास्त। सूक्ष्म लहरी आहेत ज्याला आपण मायक्रोवेव्ज म्हणतो, त्याची तरंग लांबी आहे सुमारे 0.3 मिलीमीटर ते 20 सेंटीमीटर।
तिसरा आहे अधोरक्त लहरी, त्याची तरंग लांबी आहे जवळजवळ 800 नॅनोमीटर ते 0.3 मिलीमीटर. दृश्य प्रकाश किरणे आहेत, त्याची तरंग लांबी आहे 400 नॅनोमीटर ते 800 नॅनोमीटर. म्हणजे जी दृश्य प्रकाश किरणे आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो. अतिनील किरणे आहेत अल्ट्राव्हायोलेट रेज, ज्याची तरंग लांबी आहे 300 PM ते 400 नॅनोमीटर. अतिनील किरणे जी सूर्यापासून निघतात आणि ओझोनच्या थरामध्ये जी शोषली जातात ती अतिनील किरणे, ज्याला आपण अल्ट्राव्हायोलेट रेज असं देखील संबोधतो. त्यानंतर पुढचे आहेत क्ष किरणे, ज्याला आपण एक्स रेज म्हणतो. हाही शब्द आपल्या बऱ्याच परिचयाचा आहे. त्याची तरंग लांबी आहे 3 PM ते 300 PM पर्यंत. आणि पुढचा आहे गॅमा किरणे, ज्याची तरंग लांबी आहे 3 PM पेक्षा कमी असते. बघा, यापैकी फक्त दृश्य प्रकाश किरणे पाहण्याची क्षमता आपल्या डोळ्यांमध्ये आहे. म्हणजे ती दृश्य प्रकाश किरणे कोणती, की ज्याची तरंग लांबी आहे 400 नॅनोमीटर ते 800 नॅनोमीटर. मी मगाशीच तुम्हाला तक्त्याचं वाचन करताना सांगितलेलं आहे की ही तरंग लांबी असलेली दृश्य प्रकाश किरणे आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो. त्यामुळे अवकाशातून येणारा दृश्य प्रकाश पाहण्यासाठी आपण दृश्य प्रकाश दुर्बिणी म्हणजेच साधे भिंग किंवा आरशापासून बनवलेली दुर्बीण वापरतो. परंतु अनेक खगोलीय वस्तूंपासून दृश्य प्रकाशाव्यतिरिक्त इतर प्रकारचा प्रकाशही निघतो. रेडिओ लहरी, क्ष किरण, गॅमा किरण इत्यादी प्रकारचे प्रकाश किरण ग्रहण करण्यासाठी आणि त्यांच्या स्रोतांचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या दुर्बिणीची गरज भासते. आता त्या दुर्बिणी कोणकोणत्या आहेत, त्या कशा बनवल्या जातात, त्यासाठी काय काय वापरलं जातं, ते आपण पुढील स्लाईडमध्ये पाहणार आहोत. बघ, या स्लाईडमध्ये तुम्हाला दिसत आहे न्यूटन पद्धतीची दुर्बीण. हो ना, म्हणजे भिंगाची रचना करून बनवलेली दुर्बीण आहे. बघा, डाव्या बाजूला अंतर्वक्र आरसा वापरलेला आहे. अंतर्वक्र आरशाचे गुणधर्म विद्यार्थ्यांना तुम्हाला सर्वांना माहितीच असतील की अंतर्वक्र आरशामध्ये सगळे प्रकाश किरण ज्या वेळेला परावर्तित होतात त्यावेळेला ते एका बिंदूपाशी एकत्र येतात, ज्याला आपण आरशाची नादी असं म्हणतो. हे आपण या इयत्तेमध्ये, त्याचबरोबर पुढील इयत्ता 10वीच्या इयत्तेमध्ये देखील आपण अंतर्वक्र आरशाविषयी माहिती घेणार आहोत. तोपर्यंत एक जुजबी माहिती म्हणून तुम्ही लक्षात ठेवा की अंतर्वक्र आरशामध्ये प्रकाश किरण एकत्र आल्यानंतर ते एका बिंदूपाशी एकत्रित होतात. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सपाट आरसा वापरलेला आहे. त्यानंतर वरती नेत्रिका वापरलेली आहे, ज्याच्या मदतीने आपण त्या ठिकाणाहून आपण दुर्बिणीच्या सहाय्याने एखाद्या वस्तूचं निरीक्षण करू शकतो. तर अशी ही दुर्बीण आहे ज्याचं सविस्तर वर्णन आपण पाहूया. पहा, अधिकतर दृश्य प्रकाश दुर्बिणीमध्ये दोन किंवा अधिक भिंगांचा वापर केलेला असतो. खगोलीय वस्तूंपासून येणारा जास्तीत जास्त प्रकाश एकवटला जावा म्हणून पदार्थीय भिंग मोठ्या आकाराची असते आणि या एकवटलेल्या प्रकाशापासून खगोलीय वस्तूची विशाल प्रतिमा तयार करणारे भिंग म्हणजेच नेत्रिका भिंग लहान आकाराची असते, जे की वरच्या बाजूला लावलेला आहे. प्रकाश किरणे वातावरणातून भिंगात किंवा भिंगातून वातावरणात जाताना आपला मार्ग बदलतात, म्हणजेच त्यांचे वक्रीभवन होते. म्हणून या दुर्बिणींना वक्रीभवक दुर्बीण, ज्याला आपण रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप असं म्हणतो. भिंगाच्या सहाय्याने वस्तूंच्या प्रतिमांची निर्मिती कशी होते याचा अभ्यास आपण पुढील वर्षी करणारच आहोत. सामान्य आकाश निरीक्षणासाठी या प्रकारची दृश्य प्रकाश दुर्बीण उपयुक्त ठरत असली तरी यात काही अडचणी सुद्धा आहेत. मग ती अडचण कोणती पाहूया. श्रोताकडून येणारा जास्तीत जास्त प्रकाश एकत्र करून श्रोताची तेजस्वी प्रतिमा मिळवायची असेल तर पदार्थीय भिंगाचा व्यास जास्तीत जास्त मोठा असणे आवश्यक असते. परंतु अशी मोठी भिंगे बनणे अवघड असतेच, शिवाय त्यांचे वजनही खूप वाढते आणि त्यांचा आकार बदलतो. दुसरी अडचण आहे, दुर्बिणीची दोन भिंगे दोन विरुद्ध टोकाला असल्याने भिंगाचा आकार वाढतो, तशी दुर्बिणीची लांबी देखील वाढते. ही त्या ठिकाणी येणारी एक प्रामुख्याने अडचण आहे. तिसरं, भिंगांद्वारे तयार झालेल्या प्रतिमांमध्ये रंगांच्या त्रुटी असतात. बघा, ज्या वेळेला भिंगांच्या मदतीने आपण एखाद्या वस्तूची प्रतिमा पाहतो त्यावेळेला त्या तयार झालेल्या ज्या प्रतिमा आहेत त्या प्रतिमांमधील रंगांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला साधर्म्य दिसते. ही एक तिसरी जाणवणारी प्रामुख्याने अडचण आहे.
दृश्य प्रकाश दुर्बिणीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी अंतर्वक्र आरशापासून दुर्बिणी बनवण्यात येतात. यामध्ये प्रकाशाचे अंतर्वक्र आरशाद्वारे परावर्तन होत असल्याने या दुर्बिणींना परावर्तक दुर्बिणी म्हणजे रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप असे म्हणतात. यामध्ये वस्तूची तेजस्वी प्रतिमा मिळवण्यासाठी मोठे आरसे अत्यावश्यक असतात, परंतु मोठे आरसे बनवणे तुलनेने सोपे आहे. शिवाय अनेक तुकडे जोडून देखील मोठे आरसे आपल्याला बनवता येतात. त्यांचे वजनही तेवढ्याच आकाराच्या भिंगांपेक्षा कमी असते. आरशांद्वारे तयार झालेल्या प्रतिमेत रंगांची त्रुटी नसते. साध्या डोळ्यांनी कधीच पाहू शकणार नाही असे अतिदूर असलेले तारे, ज्याला आपण स्टार्स म्हणतो, आणि दीर्घिका म्हणजे गॅलेक्सीज आपण अशा प्रचंड दुर्बिणीतूनच पाहू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची जर तुम्हाला अशा प्रकारचा अनुभव पाहायचा असेल किंवा घ्यायचा असेल, जसं की अवकाशातील तारे बघायचे असतील किंवा गॅलेक्सीज बघायचे असतील, तर आपल्या भारतात नैनिताल ह्या संस्थेमध्ये अशा प्रकारची एक मोठी दुर्बीण स्थित आहे की जिच्या मदतीने आपण या वेगवेगळ्या खगोलीय वस्तू या पाहू शकतो. पाहूयात पुढची स्लाइड. बघा, अवकाशातून दृश्य प्रकाश वातावरणातून प्रकाश प्रवास करून पृथ्वी तलावर पोहोचतो. या प्रवासादरम्यान या प्रकाशाचे वातावरणात शोषण होते व आपल्यापर्यंत पोहोचणाऱ्या प्रकाशाची तीव्रता कमी होते. दुसरी अडचण अशी की वातावरणातील तापमान व दाब यांच्यातील बदलांमुळे वातावरणात खळबळ होत असेल तर त्यातून येणारे दृश्य प्रकाश किरण स्थिर राहत नाही. एवढेच नाही तर दिवसा सूर्यप्रकाश असल्याने आकाश निरीक्षण शक्य होत नाही. ढगाळलेले वातावरण, रात्रीच्या वेळी शहरातील दिव्यांचा प्रकाश, या गोष्टी सुद्धा आकाश निरीक्षणात अडथळा आणतात. आणि या अडचणी कमी करण्यासाठी दृश्य प्रकाशाच्या दुर्बिणी पहाडांवर निर्जन जागी स्थापन करण्यात येतात. परंतु ह्या सर्व अडचणी पूर्णपणे टाळायच्या असतील तर अशी दृश्य प्रकाश दुर्बीण अवकाशातच बसवायला हवी. अवकाशात या साऱ्या अडचणी नसल्याने प्रकाश किरणाच्या स्रोताची मिळणारी प्रतिमा अतिशय सुस्पष्ट आणि स्थिर असेल ही कल्पना शास्त्रज्ञांनी प्रत्यक्षात उतरवली. आणि प्रत्यक्षात उतरवल्यानंतर त्या ठिकाणी 1990 साली अमेरिकेच्या नासा संस्थेने हबल या दृश्य प्रकाश दुर्बिणीच्या अवकाशात प्रक्षेपण केलेलं आहे. आणि ही दुर्बीण जवळजवळ 94 इंच व्यासाची असून भूपृष्ठापासून 569 किलोमीटर अंतरावरून पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालते. अजूनही ही दुर्बीण कार्यक्षम असून या दुर्बिणीच्या सहाय्याने केलेल्या निरीक्षणामुळे अनेक महत्वाचे शोध या ठिकाणी लागलेले आहेत. म्हणजे बघा की अवकाश निरीक्षण करताना दिवसा सूर्यप्रकाशाची अडथळा म्हणजे सूर्यप्रकाशाचा अडथळा येतो, तर त्याचबरोबर जे काही पथ दिवे असतील हो ना, किंवा रात्रीच्या वेळी शहरातील जे काही दिव्यांचा प्रकाश असेल, त्या प्रकाशामुळे अवकाशाचं निरीक्षण करायला एक अडथळा निर्माण होतो. मग यासारखे अडथळे येऊ नयेत यासाठी शास्त्रज्ञांनी एक कल्पना सुचवली की जर आपण अवकाशातच दुर्बीण स्थापन केली तर मग त्या ठिकाणी सूर्यप्रकाशाचा देखील अडथळा निर्माण होणार नाही किंवा दिव्यांचा प्रकाशाचा देखील अडथळा निर्माण होणार नाही. आणि जेणेकरून या ठिकाणी आपण अवकाश निरीक्षण चांगल्या पद्धतीने करू शकू, म्हणजे त्यामध्ये कुठल्या प्रकारचा अडथळा येणार नाही, अशी एक कल्पना त्या शास्त्रज्ञांच्या मनात आली. आणि सन 1990 साली अमेरिकेच्या नासा या संस्थेने हबल नावाची एक दुर्बीण अवकाशामध्ये स्थापन केली जी आजही कार्यरत आहे आणि पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालते आहे. तर पुढच्या स्लाइडमध्ये जाऊया आपण. बघा या ठिकाणी तुम्हाला ती दुर्बीण दिसत आहे, हबल नावाची दुर्बीण. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला क्ष किरण ग्रहण करून स्रोतांचा अभ्यास करण्यासाठी 1999 साली अमेरिकेच्या नासा संस्थेने चंद्रा नावाची जी क्ष किरण दुर्बीण आहे ती अवकाशात सोडली. क्ष किरण परावर्तित करू शकतील अशा विशिष्ट आरशांचा उपयोग या दुर्बिणीत केला गेला. या चंद्रा दुर्बिणीने तारे व दीर्घिका यांच्याविषयी खूप उपयुक्त माहिती मिळवून दिलेली आहे. चंद्रा हे नाव प्रसिद्ध भारतीय वैज्ञानिक चंद्रशेखर सुब्रमण्यम यांच्या सन्मानार्थ दिलेलं आहे. बघा, भारतीय वैज्ञानिक चंद्रशेखर सुब्रमण्यम यांचा देखील या दुर्बीण स्थापनेमध्ये महत्वाचं योगदान आहे. आणि म्हणूनच त्यांच्या सन्मानार्थ या तयार केलेल्या क्षकिरण दुर्बिणीला डॉक्टर चंद्रशेखर सुब्रमण्यम
त्यांच्या सन्मानार्थ चंद्र हे नाव दिलेलं आहे हे आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे. त्यानंतर जाऊया बाळांनो पुढच्या स्लाइडकडे. बघा ज्याचं नाव आहे रेडिओ दुर्बीण. पाहूया बघा, अनेक खगोलीय वस्तूंपासून दृश्य प्रकाशाशिवाय रेडिओ लहरी सुद्धा निघतात. या लहरी आपण साध्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, म्हणून या लहरी ग्रहण करण्यासाठी विशिष्ट दुर्बिणींचा वापर केला जातो, त्यांना रेडिओ दुर्बीण असे म्हणतात. रेडिओ दुर्बीण ही एका विशिष्ट आकाराच्या, ज्याला आपण पॅराबोलाइड आकार म्हणतो, अशा आकाराच्या डिशपासून अथवा अशा अनेक डिशच्या संचांपासून बनवलेली असते. दृश्य प्रकाश दुर्बिणीप्रमाणेच या डिशच्या वक्र पृष्ठभागावरून रेडिओ लहरी परावर्तित होतात आणि त्या डिशच्या नाभी केंद्रापाशी एकत्रित केल्या जातात. तेथे या लहरी ग्रहण करू शकणारे एक यंत्र, ज्याला आपण रिसिव्हर म्हणतो, हे बसवलेले असते. यंत्राने ग्रहण केलेली माहिती संगणकाला दिली जाते आणि संगणक या माहितीचे विश्लेषण करून या रेडिओ लहरीच्या स्रोताच्या स्वरूपाचे चित्र तयार करतो आणि आपल्या घरातील डिश अँटेना याच प्रकारे कार्य करत असतो. पाहूयात आपण रेडिओ दुर्बिणीचं छायाचित्र पुढील स्लाइडमध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, समोर दिसणारी जी स्लाइड आहे त्यामध्ये तुम्हाला रेडिओ दुर्बिणीचं चित्र दिसत आहे. बघा त्याचा जो काही सेटअप केलेला आहे रेडिओ दुर्बिणीचा, तर आपल्या डिश सारखं त्याचं सेटअप आहे. डिश दाखवलेली आहे, त्यानंतर त्या डिशच्या मधोमध एक ग्राहक दाखवलेला आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या डिशला कॅमेरा असतो की नाही जो लहरींचं ग्रहण करतो, तसा त्या ठिकाणी एक ग्राहक बसवलेला आहे. त्यानंतर ज्या रेडिओ लहरी येतात त्या डिशच्या पृष्ठभागावर एकत्रित केल्या जातात, परावर्तित होतात आणि तेथून त्या लहरींना ग्राहक काय करतो, ग्रहण करतो. त्यानंतर त्या डिशला किंवा त्या रेडिओ दुर्बिणीला एक ॲम्प्लिफायर हा नावाचं जे काही मशीन आहे ते जोडलेलं आहे आणि त्या ॲम्प्लिफायरला आपला एक कम्प्युटर त्या ठिकाणी जोडलेला आहे, संगणक ज्याला आपण म्हणतो. मग हा ॲम्प्लिफायर काय करतो की त्या ठिकाणी त्या रेडिओ दुर्बिणीने ग्रहण केलेल्या ज्या काही रेडिओ लहरी आहेत त्या रेडिओ लहरींचं रूपांतर जे आहे, तर त्या रेडिओ लहरींवर त्या ठिकाणी माहितीवर प्रक्रिया केली जाते आणि त्या यंत्राने ग्रहण केलेली जी काही माहिती आहे ती त्या संगणकामध्ये पाठवली जाते आणि संगणकाच्या मदतीने आपल्याला त्या माहितीचं ज्ञान होतं. अशा प्रकारची जी काही रेडिओ दुर्बीण आहे ती रेडिओ दुर्बीण आपल्या महाराष्ट्रात पुण्याजवळ नारायणगाव या ठिकाणी जियांट मीटरोवेव्ह रेडिओ टेलिस्कोप, ज्याला आपण GMRT संक्षिप्त भाषेत म्हणतो, या नावाची महाकाय रेडिओ दुर्बीण उभारण्यात आलेली आहे. बघा ग्रह ताऱ्यांपासून येणाऱ्या मीटरमध्ये तरंगांनी असणाऱ्या रेडिओ तरंगाचा वापर करून खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी ही दुर्बीण उभारण्यात आलेली आहे. पुढील चित्रामध्ये आपल्याला दिसते की नारायणगाव या ठिकाणी GMRT जे संक्षिप्त नाव आहे त्याचा फुल फॉर्म आहे जियांट मीटर वेव्ह रेडिओ टेलिस्कोप, या नावाची एक महाकाय रेडिओ दुर्बीण या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि ही रेडिओ दुर्बीण काय करते की ग्रह ताऱ्यांपासून येणारे मीटरमध्ये तरंग लांबी असणाऱ्या रेडिओ तरंगांचा वापर करून खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी ही दुर्बीण उभारण्यात आलेली आहे. म्हणजे या दुर्बिणीचा उपयोग कशासाठी केला जातो की खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी. खगोलीय वस्तू म्हणजे कोणत्या, की अवकाशातले तारे असतील, ग्रह असतील किंवा ज्या काही गॅलेक्सीज असतील ज्याला आपण दीर्घिका असं संबोधतो, तर या वस्तूंचा, या खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी या रेडिओ दुर्बिणीचा वापर हा केला जातो. ही दुर्बीण म्हणजे 30 पॅराबोला आकाराच्या दुर्बिणीचा समूह आहे. यातील प्रत्येक दुर्बिणीचा व्यास सुमारे 45 मीटर एवढा आहे. बघा 45 मीटर व्यास असलेली ही दुर्बीण म्हणजे अतिशय महाकाय दुर्बीण आहे, मोठी आहे, आकाराने देखील मोठी आहे, म्हणूनच या दुर्बिणीला महाकाय दुर्बीण असं संबोधलं जातं. याचं कारण म्हणजे यातील 30 दुर्बिणींची रचना 25 किलोमीटर पसरलेल्या क्षेत्रात केली आहे आणि ही रचना म्हणजे जणू काही 25 किलोमीटर व्यास असलेली एक दुर्बीणच आहे. बघा की या दुर्बिणींमध्ये जवळजवळ 25 किलोमीटर व्यास, सॉरी 25 किलोमीटर अंतरावर पसरलेलं जे काही क्षेत्र आहे
त्या क्षेत्रामध्ये याचं काय केलेलं आहे, स्थापना केलेली आहे. मग त्याचं जे काही रूप आहे ते असं दिसतं की जवळजवळ 30 दुर्बिणींची रचना जी आहे ती 25 किलोमीटर एवढ्या महाकाय क्षेत्रामध्ये केलेली आहे, आणि म्हणूनच या दुर्बिणीला महाकाय दुर्बिणी असं संबोधलं जातं. म्हणजेच 25 किलोमीटर व्यास असलेल्या दुर्बिणीद्वारे जी माहिती मिळाली असती ती माहिती या 30 दुर्बिणींच्या समूहाद्वारे आपल्याला मिळते. आणि म्हणूनच GMRT ही भारतीय वैज्ञानिक व तंत्रज्ञानांनी कमीत कमी खर्चात निर्माण केलेली जागतिक दर्जाची संशोधन सुविधा आहे. या दुर्बिणीद्वारे सूर्यमाला, सौर वारे, स्पंदक, महास्फोटक व ताऱ्यांदरम्यान असलेल्या हायड्रोजन ढगांचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. या दुर्बिणींचा उपयोग करण्यासाठी जगभरातून शास्त्रज्ञ भारतात येतात. मग या ठिकाणी मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे पुण्याजवळ ही दुर्बीण नारायणगाव इथे स्थापन केलेली आहे, आणि या दुर्बिणीच्या मदतीने सूर्यमाला, सौर वारे, स्पंदक, महास्फोटक व ताऱ्यांदरम्यान असलेल्या हायड्रोजन ढगांचा अभ्यास या ठिकाणी या दुर्बिणीच्या मदतीने केला जातो. म्हणजे बघा, सूर्यमालेमध्ये घडणारे जे काही बदल आहेत किंवा सौर वारे किंवा स्पंदक किंवा महास्फोटक त्याच दरम्यान त्याच बरोबर हायड्रोजन ढगांचा अभ्यास सुद्धा या दुर्बिणीच्या मदतीने केला जातो, आणि या दुर्बिणीचा उपयोग करण्यासाठी जगभरातून शास्त्रज्ञ भारतात येतात. अशा या महाकाय दुर्बिणीच्या मदतीने अभ्यास करण्यासाठी जगभरातील जे काही शास्त्रज्ञ आहेत ते या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रात नारायणगाव या ठिकाणी येतात, आणि रेडिओ दुर्बिणीच्या मदतीने वेगवेगळ्या खगोलीय वस्तूंचा अभ्यास त्या ठिकाणी केला जातो. बघूया पुढची स्लाईड. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला मगाशीच म्हणालो होतो की भारतात 2 मीटर व्यास आरसा असलेल्या काही दुर्बिणी अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. सर्वात मोठी 3.6 मीटर व्यासाची दुर्बीण जी आर्यभट्ट प्रेक्षण विज्ञान शोध संस्थान नैनिताल या संस्थेत स्थित आहे, आणि ही दुर्बीण आशियातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण आहे. तर अशा या दुर्बिणीच्या मदतीने आपण अवकाशातील जी काही ज्या काही खगोलीय वस्तू आहेत, मग त्यामध्ये सूर्यमाला असेल, सौर वारे असतील, स्पंदक असेल, महास्फोटक असतील, हायड्रोजन ढग असतील, त्याचबरोबर वेगवेगळे तारे, वेगवेगळे ग्रह, दीर्घिका ज्याला आपण गॅलेक्सी जसं संबोधतो, तर या सगळ्या खगोलीय वस्तूंची आपण काय करू शकतो, निरीक्षण करू शकतो, त्याचबरोबर त्यांचा आपण अभ्यास देखील करू शकतो. पाहूया पुढच्या स्लाईडमध्ये. बघा, आपला पुढचा टॉपिक आहे भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्र, ज्याला आपण इस्रो या नावाने ओळखतो. इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ज्यालाच आपण इस्रो असं संबोधतो. आणि ही भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्र हे बेंगलुरु या ठिकाणी स्थापना आहे. पाहूया त्याविषयी आपण डिटेल्स मध्ये. या संस्थेची स्थापना 1969 मध्ये करण्यात आली असून येथे मुख्यतः कृत्रिम उपग्रह तयार करण्यासाठी व त्यांचे प्रक्षेपण तयार करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान विकसित केले जाते. आजपर्यंत इस्रोने अनेक उपग्रहांचे यशस्वीरित्या प्रक्षेपण केलेलं आहे. स्वतंत्र भारताच्या यशस्वी कार्यक्रमामध्ये इस्रोचे कार्य हे अग्रगण्य आहे. बघा की इस्रो या संस्थेची जी स्थापना आहे ती 1969 मध्ये करण्यात आलेली आहे, आणि या ठिकाणी मुख्यतः कृत्रिम उपग्रह तयार करण्यासाठी व त्यांचे प्रक्षेपण करण्यासाठी आवश्यक असलेले जे काही टेक्नॉलॉजी आहे, जे तंत्रज्ञान आहे, ते या ठिकाणी विकसित केले जातात. मग आपल्याला माहितीच आहे की कृत्रिम उपग्रह जे भारताने सुद्धा काही कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडलेले आहेत, त्यापैकी आर्यभट्ट नावाचा ग्रह असेल, कृत्रिम उपग्रह असेल, तर या कृत्रिम उपग्रहांच्या मदतीने आपण जगाच्या पाठीवर चाललेल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडींचा सुद्धा आपण काय करू शकतो, आढावा घेऊ शकतो किंवा त्याचा आपण अभ्यास करू शकतो. वेगवेगळ्या संशोधनासाठी सुद्धा या कृत्रिम उपग्रहांचा देखील वापर या ठिकाणी केला जातो. आजपर्यंत इस्रोने अनेक उपग्रहांचे यशस्वीरित्या
प्रक्षेपण केलेला आहे। स्वतंत्र भारताच्या यशस्वी कार्यक्रमामध्ये इसरोचे कार्य हे अग्रगण्य आहे। बघा, भारताने अंतराळ शास्त्रात केलेल्या प्रगतीचे राष्ट्रीय व सामाजिक विकासात मोठे योगदान आहे। दूरसंचार म्हणजे ज्याला आपण टेलिकम्युनिकेशन म्हणतो, दूरचित्रवाणी प्रसारण ज्याला आपण टेलिव्हिजन ब्रॉडकास्टिंग असं म्हणतो, त्याचबरोबर हवामान शास्त्र सेवा, मेटेरोलॉजिकल सर्व्हिस यासाठी इनसॅट आणि जीसॅट उपग्रह मालिका कार्यरत आहेत। यामुळेच देशात सर्वत्र दूरचित्रवाणी, दूरध्वनी आणि इंटरनेट सेवा उपलब्ध होऊ शकली। बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आज ज्या तंत्रज्ञानाच्या मदतीने आज आपण ऑनलाईन शिक्षण घेत आहोत, त्यामध्ये वापरलं जाणारे जे काही इंटरनेट आहे ते इंटरनेट, त्याचबरोबर दूरध्वनी म्हणजे आपला जो काही घरातला टेलिफोन असेल, आज आपण वापरतो जे मोबाईल सेट आहे, त्याचबरोबर दूरचित्रवाणी जी ज्या टी व्हीवर आपण वेगवेगळ्या न्यूज बघतो, वेगवेगळे कार्यक्रम बघतो, चित्रपट बघतो, तर या दूरचित्रवाणी, दूरध्वनी आणि इंटरनेट सेवा या आपल्याला कशामुळे उपलब्ध झालेल्या आहेत, तर या उपग्रहांमुळे, जे उपग्रह इस्रोने अवकाशामध्ये सोडलेले आहेत, तर या उपग्रहांच्या मदतीने आपण आज या ठिकाणी दूरचित्रवाणी, दूरध्वनी, त्याचबरोबर ज्या काही इंटरनेट सेवा यांचा आपण लाभ घेऊ शकलो आहोत। याच मालिकेतील एजीसॅट उपग्रह तर फक्त शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जातो। बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की एजीसॅट नावाचा जो काही उपग्रह आहे, जो डीडी नॅशनल या दूरचित्रवाणीवर एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे, म्हणजे या एजीसॅट उपग्रहाचंच नाव त्या वाहिनीला दिलेलं आहे, त्यावर नेहमी शिक्षण, शिक्षणाविषयी किंवा शिक्षण शास्त्रातील ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडीचं त्या ठिकाणी प्रक्षेपण केलं जातं। त्याचबरोबर देशातील नैसर्गिक संसाधनांचे नियंत्रण आणि व्यवस्थापन, ज्याला आपण मॉनिटरिंग अँड मॅनेजमेंट ऑफ नॅचरल रिसोर्सेस, आणि आपत्ती व्यवस्थापन ज्याला आपण डिझास्टर मॅनेजमेंट, यासाठी सुद्धा IRIS उपग्रह मालिका कार्यरत आहे। बघा IRIS उपग्रह मालिका जी आहे ती या ठिकाणी आपल्या देशातील ज्या काही नैसर्गिक आपत्ती कधी कधी घडतात, जसं काही भूकंप असेल, सुनामी असेल, यासारख्या ज्या काही नैसर्गिक आपत्ती असेल, मग त्यांचं मॅनेजमेंट करणं, त्याचबरोबर म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन, त्याचबरोबर नैसर्गिक जी काही साधन संपत्ती आहे त्यांचं नियंत्रण, त्याचबरोबर त्याचं व्यवस्थापन कसं करावं, यासाठी IRIS नावाचा जो काही उपग्रह मालिका आहे ही या ठिकाणी कार्यरत आहे। म्हणजेच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या ज्या काही अनेक गोष्टी आहेत, ज्याप्रमाणे आपण नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करताना त्याचं नियोजन करणं जसं गरजेचं असतं, तर या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर काही रिसर्च सेंटर्स असतील तर त्या रिसर्च सेंटर सुद्धा या ठिकाणी उपग्रहांच्या मदतीने कार्यरत असल्याचं आपल्याला दिसून येतं। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जाऊया आपण पुढच्या स्लाईडकडे। पुढच्या स्लाईडमध्ये आपल्याला दिसतंय ॲस्ट्रोसॅट। बघा काय आहे ॲस्ट्रोसॅट, पाहूया। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्राद्वारे सन 2015 ॲस्ट्रोसॅट या कृत्रिम उपग्रहाचे प्रक्षेपण करण्यात आले। या उपग्रहावर अतिनील किरणे व क्षकिरणे ग्रहण करणाऱ्या दुर्बिणी व उपकरणे बसवण्यात आलेली आहेत। बघा ॲस्ट्रोसॅट नावाचा जो काही कृत्रिम उपग्रह आहे तो अवकाशात इसवी सन 2015 त्याचं प्रक्षेपण हे करण्यात आलेलं आहे। आणि या उपग्रहावर जी सूर्यापासून येणारी जी काही अतिनील किरणे, त्याचबरोबर जी क्ष किरणे आहेत जी सजीव सृष्टीसाठी घातक आहेत, जी सजीव सृष्टीवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, मग अशा अतिनील किरणांचा, त्याचबरोबर क्ष किरणांचं काय केलं जातं, त्या ठिकाणी ग्रहण केलं जातं आणि मानवाला, एव्हाना संपूर्ण सजीव सृष्टीला आवश्यक असणारी जी काही किरणं आहेत ती पृथ्वीवर पाठवण्यात येतात। मग अशा या अतिनील किरण, त्याचबरोबर क्ष किरणांचं त्या ठिकाणी ग्रहण करण्यासाठी काही दुर्बिणी, त्याचबरोबर काही उपकरणं ज्याला आपण साधनं असं संबोधतो, ती साधनं या ठिकाणी या ॲस्ट्रोसॅट नावाच्या उपग्रहावर बसवली आहेत। यांचे अधिकांश भाग
भारतातच तयार केले गेलेले आहेत. बघा, म्हणजे ही दुर्बीण बनवण्यासाठी किंवा ही उपकरणं बनवण्यासाठी जे काही पार्ट्स लागतात किंवा जे काही भाग लागतात आणि काही तांत्रिक गोष्टी असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी कुठे बनवल्या गेलेल्या आहेत? आपल्या भारतातच बनवल्या गेलेल्या आहेत. आणि अशा प्रकारचा जगातला हा एक अद्वितीय उपग्रह आहे. म्हणजे ॲस्ट्रोसॅट हा या सगळ्या सुविधांनी परिपूर्ण असा जगातला एक अद्वितीय असा उपग्रह आहे. याद्वारे मिळवलेली माहिती वापरून भारतीय खगोलशास्त्रज्ञ अवकाशातील विविध घटकांवर शोध कार्य करीत आहेत. म्हणजे बघा, अवकाशात घडणाऱ्या ज्या काही घडामोडी आहेत किंवा काही संशोधन आहेत, तर या संशोधनासाठी या ठिकाणी जगातले जे काही खगोलशास्त्रज्ञ आहेत किंवा भारतातील जे काही खगोलशास्त्रज्ञ आहेत, हे या ॲस्ट्रोसॅट नावाच्या कृत्रिम उपग्रहाचा वापर करून या ठिकाणी अवकाशातील विविध घटकांवर काय करत आहेत? शोध कार्य करीत आहेत. म्हणजे वेगवेगळे संशोधन हे करीत आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या प्रकरणामध्ये प्रकाशाची रूपे आपण अभ्यासलेली आहेत, त्याचबरोबर दुर्बिणी व दुर्बिणीचे प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहिलं न्यूटन पद्धतीची दुर्बीण बघितली, त्याचबरोबर अंतर्वक्र सॉरी कॅसेग्रेन पद्धतीची दुर्बीण आपण या ठिकाणी बघितलेली आहे, त्याविषयी आपण अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर आपण प्रकाशाची विविध रूपांमध्ये वेगवेगळे प्रकाशाची रूपं पाहिली, त्यामध्ये आपण बघितलं रेडिओ लहरी असतील, सूक्ष्म लहरी असतील, दृश्य प्रकाश किरणे जी आपल्या डोळ्यांना व्हिजिबल असतात, त्यानंतर अतिनील किरणं पाहिली, एक्स रेज बघितलेत, गामा किरणे बघितली, ही प्रकाशाची काही रूपं आहेत. त्याचबरोबर आपण रेडिओ दुर्बीण बघितली, महाकाय रेडिओ दुर्बीण, त्याविषयी आपण जाणून घेतलं, जिथं शॉर्ट फॉर्म आहे GMRT, ज्याला फुल फॉर्ममध्ये जियांट मीटर वेव्ह रेडिओ टेलिस्कोप, जी आपल्या महाराष्ट्रात पुण्याजवळ नारायणगाव या ठिकाणी बसवलेली आहे, जिला आपण महाकाय दुर्बीण असं संबोधतो. आणि त्या दुर्बिणीच्या मदतीने सूर्यमाला, सौर वारे, स्पंदक, महास्फोटक, त्याचबरोबर हायड्रोजनचे ढग किंवा इतर ज्या काही खगोलीय घडामोडी असतील, त्या सगळ्या खगोलीय वस्तूंचा त्या ठिकाणी अभ्यास केला जातो, त्याचं संशोधन केलं जातं, हे आपण त्या ठिकाणी अभ्यास केला आहे. त्यानंतर आपण शेवटच्या टप्प्यामध्ये अवकाशातील दुर्बिणी पाहिल्यात. ISRO 1990 साली अमेरिकेच्या नासा या संस्थेने हबल नावाची जी काय दुर्बिणी आहे, दृश्य प्रकाश दुर्बिणी, तिचं स्थापना केलेली आपण पाहिली. त्याचबरोबर क्षयकिरण ग्रहण करून त्या स्रोतांचा अभ्यास करण्यासाठी 1999 साली अमेरिकेच्या नासा संस्थेने चंद्र नावाची दुर्बीण सुद्धा आपण म्हणजे प्रक्षेपित केलेली पाहिली. त्या दुर्बिणीला चंद्र हे नाव का दिलं गेलं? तर भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर सुब्रमण्यम यांच्या सन्मानार्थ त्या दुर्बिणीला चंद्र हे नाव देण्यात आलेलं आहे, हे देखील आपण पाहिलं. आणि या प्रकरणाच्या शेवटच्या भागामध्ये आपण इस्रो म्हणजे भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्र याविषयी देखील आपण जाणून घेतलं. या संस्थेची स्थापना 1969 मध्ये करण्यात आली बेंगलुरु या ठिकाणी. आणि या संस्थेमध्ये मुख्य तात्कृत्रिम उपग्रह तयार करण्यासाठी आणि त्यांचं प्रक्षेपण तयार करण्यासाठी आवश्यक जे काही तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानाची निर्मिती या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर सर्वात शेवटी म्हणजे सरते शेवटी ॲस्ट्रोसॅट नावाच्या उपग्रहाविषयी आपण जाणून घेतलं, त्याची स्क्रीन तुमच्या समोर दिसत आहे. तर या कृत्रिम उपग्रहाचं प्रक्षेपण सन 2015 मध्ये करण्यात आलं आणि याचा वापर अतिनील किरणे त्याचबरोबर क्ष किरणे ग्रहण करणाऱ्या दुर्बिणी आणि उपकरणे या ठिकाणी या उपग्रहावर बसवलेल्या आहेत. आणि असं या उपयुक्त ॲस्ट्रोसॅट नावाच्या कृत्रिम उपग्रहाचा जे काही अभ्यास आहे ते आपल्या भारतातील शास्त्रज्ञ त्याचबरोबर जगातील शास्त्रज्ञ करीत आहेत आणि त्यांच्या मदतीने अवकाशातील विविध घटकांवर संशोधन करीत आहेत, शोध कार्य करीत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं हे जे प्रकरण आहे या ठिकाणी संपलेलं आहे. माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपल्या मित्रांना अधिकाधिक मित्रांना तुम्ही आपला BMC AGU मराठी इयत्ता 9वी हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यावर रोज शिकवले जाणारे जे काही नवनवीन लेक्चर्स आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येतील, अभ्यासता येतील आणि तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी अभ्यासासाठी याचा तुम्हाला निश्चितच मदत होईल. तर या ठिकाणी आज आपण थांबत आहोत.
थैंक यू।